बांदा निमजगा शहरात होणाऱ्या अवजड वाहतुकीमुळे तेथील जिल्हा परिषद शाळा नंबर 4च्या विद्यार्थ्यांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे। त्यामुळे प्रजासत्ताक दिनी सिंधुदुर्गनगरी जिल्हाधिकारी कार्यालय येथे ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांनी उपोषण छेडलं। येथील वाहतुकीचा रस्ता अरुंद असल्याने अपघात घडण्याची शक्यता आहे। याबाबत प्रशासनाकडे अवजड वाहतुकीबाबत कारवाई करण्याची मागणी केली आहे। मात्र आज तक प्रशासनाकडे पांदेवासींच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं। त्यामुळे ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांना शाळेत न पाठवण्याचा निर्णय घेतला आहे। पाहूयात।